नमस्कार, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। चिकन तंदुरी म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि ही चिकन तंदुरी आपण गावाकडे घरगुती पद्धतीने कशी बनवावी ते शिकूया। चिकन तंदूर बनवण्यासाठी या ठिकाणी 2 किलो चिकन हे मोठ्या पीसेसमध्ये कट करून स्वच्छ धुवून घेतलंय। आता या चिकन पीसेसला आपल्याला सुरीच्या सहाय्याने मोठे कट मारून घ्यायचे। बाजारातनं चिकन घेताना हे तंदूरसाठी हवं आहे असं सांगून घ्यायचं, जेणेकरून ते मोठ्या पीसेसमध्ये कट करून देतील। याच पद्धतीने सर्व चिकन पीसेसला कट मारून घ्यायचे। मॅरिनेशनचं साहित्य पाहूया। 4 मोठे चमचे आलं लसूण पेस्ट, 1 मोठा चमचा मीठ, 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट। पहिल्या मॅरिनेशनच्या सर्व जिन्नस आपण चिकनमध्ये टाकून घ्यायच्या। 3-4 चमचे आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, हळद आणि मीठ। हा सर्व मसाला चिकनला सर्व बाजूने अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे। आता या मॅरिनेशन मध्ये 1 लिंबाचा रस टाकून हे 20 मिनिट असंच भिजत ठेवायचं आहे। तोपर्यंत तयारी करूया दुसऱ्या मॅरिनेशनची। या ठिकाणी आपण दही घेतले। दही आपल्याला पाणी काढून घ्यायचंय। दही हे चाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यायचे, जेणेकरून त्यामधलं एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल आणि घट्ट दही आपल्याकडे राहील। तर दह्याचे 7-8 मोठे चमचे आपण काढून घेऊयात। आता यामध्ये 4 मोठे चमचे चिकन तंदूर मसाला, 2 मोठे चमचे धनेपूड, 1 छोटा चमचा हळद पावडर, 4 चमचे तांदळाचं पीठ। तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरही वापरू शकता। आणि चवीनुसार थोडंसं मीठ। मीठ हे बेतानेच टाकावं, अगोदरच्या मॅरिनेशन मध्येही आपण मीठ टाकलेलं आहे। आता हे मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचे। या मिश्रणामध्ये 3 मोठे चमचे तेल टाकून घ्यायचे आणि अर्धा लिंबाचा रस। आता यामध्ये टाकतो 1 छोटा चमचा केशर कलरचा फूड कलर। फूड कलर हा पूर्णतः ऑप्शनल आहे। मिश्रण हे मिक्स करून घ्यावं। आता या चिकनचे एक पीसला या भेगांमध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे। जेवढा आतमध्ये हा मसाला भरला जाईल तेवढी टेस्ट या तंदूरची एकदम मस्त येईल। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने सर्व पीसेसला आपल्याला मसाला हा भरून घ्यायचा आहे। सर्व पीसेसला मसाला लावल्यानंतर आपल्याला हे मिश्रण 2 तास फ्रीजमध्ये ठेवायचे। तोपर्यंत तयारी करूया तंदूरची भट्टी बनवण्याची। साधारणतः 1.5 फूट खोल हा खड्डा करून घ्यायचा आहे। आता या खोल खड्ड्यामध्ये थोडंसं सरपण टाकून घ्यायचे खड्ड्याच्या मापाचं। तंदूर शिजताना आपल्याला विस्तो मोठा पाहिजे असतो, त्यामुळे मोठं सरपणही यामध्ये टाकून घ्यायचे। सरपण पेटवण्यासाठी यामध्ये थोडासा पाचोळा ठेवायचा आहे आणि त्यानंतर माचीच्या सहाय्याने आपल्याला या सरपणाला पेटवायचे। दोन तास चिकन हे मस्त मॅरिनेट झालंय। या ठिकाणी या भट्टीवरती मी 1 लोखंडाची जाळी ठेवून घेते। आपल्याकडे 7-8 लोखंडाच्या दांड्या आहेत। यामध्ये आपण चिकनचे पीसेस भरून तंदूरवरती भाजण्यासाठी ठेवणार आहोत। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याच पद्धतीने आपल्याला चिकनचे पीसेस या तारेमध्ये घालून घ्यायचे।
आता ही चिकन लावलेली तार ही आपण या भट्टीवरती ठेवून द्यायची आहे। बाकी चिकन लावलेले ताराही याच पद्धतीने या भट्टीवरती भाजण्यासाठी ठेवायच्यात। चिकन तंदुरी भाजताना जाळ हा थोडासा कमीच ठेवायचा आहे। भट्टीमधला विस्तव आणि थोड्याशा जाळामध्ये ही तंदूर भाजून काढायची असते। साधारणतः 20 ते 25 मिनिट हे चिकन तंदूर भाजण्यासाठी लागतात। एका साईडने थोडेसे भाजल्यानंतर तारेने त्याला पलटी करत राहायचे आणि वरनं थोडं थोडं तूप सोडायचंय। एकदम ज्युसी, टेस्टी आणि भन्नाट अशी आपली चिकन तंदुरी तयार आहे। नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।